आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत पापलेटचं कालवण मालवणी पद्धतीत। त्यासाठी साहित्य बघूया। छोटा अर्धा नारळ किसून घेतलेला, 10-12 लसणीच्या पाकळ्या, एक छोटा कांदा, 5 लसणीच्या पाकळ्या फोडणीसाठी, कोथिंबीर, कोकम घेतली आहे, 2 मोठे चमचे धने, 7-8 बेडगी मिरची बिया काढून घेतली आहे। तुम्हाला बिया सकट वापरायचं असेल तर तुम्ही तसे वापरू शकता। 4 त्रिफळ। हे आपण सगळं साहित्य आता मी कोकम बाजूला ठेवून बाकी सर्व साहित्य आपण मिक्सरला लावून घेणार आहोत। 2 पापलेट मीठ लावून स्वच्छ धुवून घेतले आहे। मच्छीचं वाटण मिक्सरला एकदम बारीक करून घेतलं आहे। 1 चमचा तेल तापलं आहे। लसूण ठेचून घेतली आहे। फोडणीतली लसूण चांगली परतून घ्यायची आहे। लसूण चांगली फ्राय झाली आहे। कोथिंबीर घालूया। चिमूटभर हळद घालणार आहोत। मच्छीचं वाटण घालूया। वाटणाचं पाणी घालूया। पाणी घालूया। जेवढं आपल्याला मच्छीचं कालवण पातळ किंवा घट्ट पाहिजे त्याप्रमाणे पाणी वापरायचं आहे। तुम्हाला वाटणामध्ये टोमॅटो घालायचं असेल तर एक वापरू शकता, त्याने पण मच्छीला टेस्ट छान येते। चवीनुसार मीठ, 6-7 कोकम बारीक करून घेतली आहे। कोकम घातल्यानंतर उकळी आली आहे। कोकम नसेल तर तुम्ही चिंच वापरू शकता। पापलेट घालूया। मीठ लावून स्वच्छ धुवून घेतली आहे। मच्छीच्या कालवणाला चांगली उकळी आली आहे। आता आपण 1 ते 1.5 मिनिटं मीडियम आचेवरती ठेवणार आहोत। यामध्ये आपण त्रिफळ वापरला आहे, त्यामुळे मच्छीच्या कालवणाला चांगली टेस्ट येते। मच्छीच्या कालवणाला आपण जवळजवळ 2 मिनिटं उकळी काढलेली आहे आणि आता पापलेटचे कालवण रेडी आहे। गॅस बंद करूया। मालवणी पद्धतीतलं पापलेटचं कालवण तयार झालेलं आहे आणि खूप चविष्ट देखील झालेलं आहे। तुम्हीही अशा प्रकारे हे कालवण करून बघा आणि आम्हाला कळवा। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।